देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. सोबती रे तू तुझाच अंतुला तुझीच साथ शोधुनी तुझी तू वाट चाल येतना सोडू दे जरा उशीर सोडतोस काय धीर रात संपता पहाट होईल पुन्हा. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. नमस्कार मंडळी, मी गावात गेले असं तर आमची गावात शेती असता तर जून जुलैमध्ये शेतीची लागवड करूची असता तर आमची 4 दिवस सुट्टी काढून शेती करू गेलं तर भाव पण इलो भावाचा बिराड पण इला तर थंय जाता आज 2-4 कोपरे लावचे चिखलाचे तर थंय जातलं गावात कशी लागवड करतात आधुनिक पद्धतीने. पहिली ढोरा रेडे होते जोता होती पण तेव्हा आता हळू दुसरी म्हणजे सोडून दिले लोकांनी आणि ट्रॅक्टर घेतल्याने आणि शेती करतात. चला तर मग ते आधुनिक पद्धती शेती कशी करतात ते आपण बघूया. ते अजून काय ते शिका गावला तर शिकूया. व्हिडिओ आवडलो तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि शेअर करूचा विसरा नको. मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात. मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात. मन नाजूकशी मोती माळ मन नाजूकशी मोती माळ तुझ्या नाजूकशा गळ्यात. मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात. पुरी चाहुलींचे मृग जळ पुरी चाहुलींचे मृग जळ. काय रे मुंबई सोबत दिलो झाले 4 दिवस. कशाक रे इलो मेल्या शेती करू नको. शेती बैलाला शेती करतो लोक शेत- सगळे चालले कॉलेजा करून चालले आपले मुंबई नोकऱ्यांका आणि मेल्याने शेती कोण करतो लो. तुझ्या कपड्यावर वाटणार नाही मरे तू शेती करतो असा. मेले कपडे काय रंगले म्हणजे शेती केली म्हणजे झाला नाही. होय. त्यासाठी काय काम केलंच तरच होताला. आता मेरा लावतो की मेरा खापावतो. हे बघ मेरे आता काढतोय मी काढ. तर कसा होताला. हा हे बहिण दुसऱ्यांचे कोपरे आहेत गुलग्याचे कोपरे आहेत हा ते बहिण रे मग यावतले मेरे लावतो रे मेरे खापवून घेतले. मग आपण कापाव कसं होया त्याच्यासाठी. हो मग ते लाव मरे वाय ते मेरे तुमचे वाकडे आले असे गोल गोल फिरतात. ते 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 करतलंय मी बरोबर. ते नंतर ना हडसून आमका या घालूचा त्याच्यानंतर करतलो आम्ही बरोबर. असा आधी बघा आता ना लोकांना आता मेरेकडे चिये लावतो चिये ते कशाक लावतो चिये बाबा नक्की त्यांचं कारण काय असतं बघ, आड्याक. गावकऱ्यांचा विषय कसो हा, ही जमीन माझी ही जमीन माझी. हा. त्याच्यासाठी त्यांचा विषय कसो हा, चिये लावल्याने काय जमीन फुटभर बुतूर घेतल्यानी. म्हणजे असा विषय असता. हा, डोक्या बघलं मग गावकारी माणूसच हुशार. होय हा, शिरा मला तेच- पडू आणि काय त्यांची म्हणतो बाकी काय नाही रे आमचे 4 कोपरे लावचे आवशिक का आता जमणार नाही. हा, बिराड घेऊन येलो हा. मग तुझा का लगीन बिगीन झाला की नाही. न, माझा लगीन अजून होक नाही हा. नाही हो पण का करूचा. करूचा बया, शेती नाही मग शेती म्हटलंच ना तर परत कोण देणार नाही. कोण देणार ना. श्या, अरे बाय माणूस नाही तर मला शेती करू नये. होय रे करतलच काय पण मग? त्याच्यामुळे एकट्याने केल्याशिवाय जमणार नाही ना तर. बाल माणसा गावतात रे आता शेती शेती गावनत नाही ना पोरं आता सगळी नाही म्हणतो. कशाक रे बाबा. त्यांका आता नोकरीवालो हो त्यांका फिराक गावामध्ये गाडीवर ना बसान गे बाय जानू मग हे कोपरे करतले कोण पडी पडले तर. सगळं आता शेती या बघ सगळा शेत कसा पडीक पडला सगळा. होय मग रे त्याचं 7 बरो काढू गेले तर माणसं भरपूर येतात मग लगेच येतात गावा. जर कोणी जमीन विकू घेतल्या हा. तर मात्र सुट्टी काढून लॉग येतले. सुट्टी नाही गावली हा. जॉबला फाट्यावर मारून येतले. असा कसा म्हणतो तू मग शेती करू येऊ कालांका हा हा? शेती करू येऊ काला मग 7 बऱ्या काढू शेती घेतो. करू नाही शेती करू कोणाचं हे आहे? ते जॉबवाल्यांचं काम नाहीये तर शेतकरीच काम हा. असा म्हणा ते येणं होत नाही फक्त जॉब
कोणी जमिनी को काढल्या का हा. बरोबर त्यांना सुट्टी बिट्टी गावता. मग पुतण्याक बाय 4 दिवस शेती गेले तर मदत करू तर जाऊ जाऊ जमाचा ना. असला नाही मग त्यांच्या बापूसनी त्यांचं या करतले. हो शेती म्हणजे असं आणि तसं. अरे पण बापरे. जर पैसे गावत असतात ना हा. जमिनीकून तर मात्र बरोबर पाठवतले होत. असा काकाच्या उरार बसा. होय हा इच्छासाठी इशाक पाठवतली इच्छासाठी. अगे बाय माझी म्हणजे मालून गजाली कसले मारतास अरे काय करतो मेरे काढा मेरे करतो काम आपली गजाली करूनच करतो. लक्ष बघा तुझे काका नाक मारल्या ना मेरे नाही काढलास आज काम नाही केलास ना तू जवान घालूचो नाही. बाकी काय म्हणतो. बाकी काय मस्त म्हणजे चालला पाऊस पाणी चाललं पडता ना. आवतर जोरदार हा. होय कोपरे भरून आवतं. अरे शेती करता तर नक्षत्र कसला रे आता रात्री माहिती हा नक्षत्र कसला का माहित नाही बाबा आमका. का माहित ना शिरा पडे रेडकाचा रेडक्याचा का बेडकाचा. ए कसला रे वाहन बेडू का. हा तर कसा माझा तुका वाहन बेडू का आता. ए कसा रे ह्या बाबा आपणाक काय तर माहित नाही बाबा. हा कॅलेंडरात देतात मरे मेल्या कॅलेंडर- बघतो माहित आणि आताचे पोर आमका काय माहिती घंटा. बरा मला पंचांग बघ ना बघा मरे काहीतरी कॅलेंडरच काय आम्ही बघ कधी बघूक नाही. हा आमचे आजोबा होते तेव्हा बघितलं सगळा पंचांग बिंचांग सगळं. होय. आता आम्ही कसला घेऊकच नाही होता पंचांग. आमका आता लॅपटॉप दिले नाही होत पण त्याच्यावर का आम्ही बघणं होऊ नाही. बरा बरा मोबाईल बघूची सवय सगळं आम्ही आपले मोबाईल मग चंद्रयान पण मोबाईलच बघायला असतला तुम्ही. होतो आता बघतीस त्या का जीपीएस ला ऑन करून बघतोय थांबा मोबाईल रवलो खय बघतोय हा. आता मोबाईल घेतला तर काम कसा होता तुझा. वाचण्याला मग तुम्ही येऊन मेरेर बसा आणि सांगता मोबाईल बघ म्हणा. आता तू आता गजाली मारतोस माझ्या बरोबर तर मला तू विचार तू का चल काढ बा मेरे काढ बा तू काय तुका नेरी गावाची ना आता आजचा दिवस भराव का तुझं. काय आता बघ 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 सकाळी 6 वाजता येईल कोपऱ्यात अरे बाबा माझ्या मेरे काढलं आता बघतोय आहे आता काय आज काय नेरी का असते मग आज रविवार हा. नेरी वेळेला कोपऱ्यावर मेरेर बसा गाव मजा येता. काय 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 खातोय रे बाबा. पिठलं भाकरी खाल्लं कधी पिटला आणि भाकरी आवशिक सांगते हा कर. आपल्या मुंबईत खयत नाही. अरे बाबा माझ्या झुणका भाकर होती माहिती हा. खाना ना हा त्याची चव खयत नाही. आपल्या कोकणात जर असा ना हा तर खयत नाही. उकडी पेत नाही हा उकडी एक पेज गावता. गावता. हा उकडी एक पेज आणि भाकरी आणि पिठला तो गोलम्याचा आता या केलेला जोवलो पातळ जोवलो जोवलो. जोवलो हा. कर कर बा तू काम कर बाबा. तो मराठीत याला या गेलेलो. काय केलं तेली मामाचा झील दिसता तडे. होय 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 तेली मामाचा तो बोलवलोय मी. काम करून घ्या. किलो आकस होते. मजुरे किलो आता मजुरे. मला त्याची भाकरी भाजी करून असतली. चांगलं लवकर ये. किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है। किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है। माना अपनी जेब से फकीर है, फिर भी यारो दिल के हम अमीर हैं। माना अपनी जेब से फकीर है, फिर भी यारो दिल के हम अमीर हैं। मिटे जो प्यार के लिए वो जिंदगी, जले बहार के लिए वो जिंदगी, किसी को हो ना हो हमें तो एतबार, जीना इसी का नाम है।
तर गावा गेल्यावर आज शेतीचं कामं चालू आली तर जून जुलैमध्ये एकदम जोरदार शेती केली जाते गावात. तर हैसर आता हैसर ज्येष्ठ माणसं असत बघूया त्यांना विचारूया. त्यांनी पण शेती केलेली होती. आता आधुनिक पद्धतीने शेती केली जाता. आता ट्रॅक्टर होते, पहिले रेडे होते, बैल होते, तर त्यांना शेती केली जायची. तर काकानो पहिली शेती कशी करायची? खायला भात लावायचा? पहिल्या शेतीत काय होता माहिती पहिल्या शेतीत त्याचा महत्व होता. आता तुमच्या ह्या काळात आता महत्व नाही. गेली 50 वर्ष आम्ही जवळजवळ शेती करत होतो. त्यावेळी खत बी तसं वापरत नव्हतं. हे झाडं तोडणे, कवळा जमा करणे, त्याची जाळवळ करणे, त्याच्यावर तरवासा घालणे, अशी सामुदायिक कामं होत होती. आता कसं कोण कोणाला मिळत नाही. सर्व हे आधुनिक आता बघितलात. आता हे बघताय तुम्ही प्रत्यक्षात ही ट्रॅक्टर झाली, हे झालं, सगळं प्रदूषण झालं आणि ह्याच्यामुळे असा परिणाम झालाय की काय पहिला कसा वालय, बेळा, तायची, पाटणी अशी काय काय जी पिकं होती ती जशी जशी सराय होत होती तशी पिकं होत होती. तेच जर प्यायला माणूस तर त्याला कमीत तर 75% त्याला पूर्णतः सगळं त्याच्यातूनच प्रोटीन मिळत होतं. अशी पहिली शेती होती. आता शेतीत माणसं गावतात काय हो गावात? हो कशी मिळणार आहेत? हे 2 रुपये 3 रुपये ह्या आधी सरकारने सुविधा केल्यामुळे म्हणतात काय आला 1 महिन्याचं रेशनिंग आणलं, कुठेतरी 2 दिवस मजुरी केली की झालं 1000 रुपये मिळाले, आरामशीर आम्ही खातोय. कशाला शेतीने हे उपाय कोण सांगतोय? पोटात दुखायची कारण. म्हणजे जे पड जमीन असता त्याची आम्ही पड जमीन करूक गेली तर ते काय करूचं लागता? हो पड जमीन तुम्हाला करायसाठी तसं काहीच नाही. जसं तुम्ही त्या जमिनीमध्ये पीक घेणार तशी तुम्ही त्या धरतीची जमीन, आपली कॅपॅसिटी, आपली मॅनपॉवर बघून आपण कुठेही पड जमिनीमध्ये काही करू शकता. आज निदान कमीत कमी आपल्या कोकणाच्या इकडे बांबू किंवा हे साधन आहे. कुठेही एकदा रोवल्यानंतर त्याला खत पाणी वगैरे काही घालावं लागत नाही. जवळजवळ 100 वर्षापर्यंत तरी माझ्या अनुषंगाप्रमाणे. आता माका बाबू गरवाची जमीन करूच्या 10 कोपरे लावचे तर त्याला खंड बिंड घालतं असं काहीतरी म्हणतात. त्या काय असता? त्यावेळी खंड घालणं म्हणजे त्यावेळी शेतीत तशी पिकायचे. सगळ्यात उदरनिर्वाह त्याच्यावर होता की शेरभर तांदूळ नेऊन ते विकायचे. त्याच्यातून उर्वरित जे काय असेल मीठ काय भाकरी काय असेल त्याच्याबरोबर ते आणायचं. आता विषय कसा झालाय त्यामुळे लोकांना जमीन मिळतच नव्हती उपभोगायला काय. त्यामुळे खंड देणी कर असे जबरदस्ती होती. आता खंड नाही, नुसती कर म्हणून जरी सांगितली तरी मॅनपॉवर आपली संपलेली आहे या खाण्यामुळे. त्यामुळे कोण करायला बघत नाही म्हणून जमिनी पडीक राहिल्या आहेत. पण ते ट्रॅक्टर घेऊ का असतात की काय अवजार घेऊचे असत तर तुमका अनुदान गावतात ना त्यासून? पण सरकार तुम्हाला देतोय अनुदान बरोबर आहे, पण त्याचा पाठीमागचा उद्देश काय आहे हा तुम्ही बघितला नाही. तुमचा टॅक्स आहे काय कोणाकडून देतोय अनुदान? अरे शेण अधिक माती, शेती या शब्दातला शे घेतलेला आणि माती या शब्दातला ती घेतलेली आहे म्हणून ती शेती. आणि या शेतीसाठी 16 अन्न घटक द्रव्याची गरज लागते. ती 16 अन्न घटक द्रव्य म्हणजे नत्र, पुरत, पालाश ही आहेत आणि त्याच्यासाठी ती शेतात घालावी लागते. पारंपरिक शेती करत असल्यामुळे लोकांना ती सवय होती. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी शासनानं निरनिराळी बियाणं केली. आता बियाणं मागितलं रत्नागिरी बी पत्नीशी घडत 79 वरंगळ 487 जिल्हे ही सगळी बियाणे आता लोप पावलेली आहे. पूर्वीची आपली जी बियाणे होती वरंगळ, वालय, बेळा, पटणी ही बियाणं आता नष्ट झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी शेती उत्पादन जास्त वाढावं म्हणून शासनानं संकरित बियाणे तयार केली आणि ती संकरित बियाणे तयार करताना 1 गुंठा क्षेत्र म्हणजे जवळजवळ 1089 चौरस फूट क्षेत्रफळ त्याच्यात एक काडी अशी लावायची. तर काय झालंय शेतकऱ्याला मुळात माणूस मिळत नाही शेती करायला आणि त्याच्यामुळे त्याची अगदी फार हे झालेली आहे. मजुरीचे दर, बियाण्याचा खर्च, खताचा खर्च हे लक्षात जर घेतलं असेल तर शेतकऱ्याला ती शेती परवडत नाही. आहे त्या परिस्थितीत तो शेतकरी करत आहे. चाहुलींचे मृग जळ, पुरी चाहुलींचे मृग जळ, पुरी चाहुलींचे मृग जळ, वाजे पाचोळा उगी
तशात मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात. इथे वाऱ्याला सांगतो गाणी माझे राणी, इथे वाऱ्याला सांगतो गाणी आणि झुळूक तुझ्या मनात मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात. भिडू लागे रात अंगा लागी ओ, भिडू लागे रात अंगा लागी तुझ्या नखाची पोरण भात मन तळ्यात